भूक लागली आहे. आई आण काय तर खाऊ. कांदो कमी आहे, कांदो आण ना गं. यो बेड कांदो पटकन. काकी हा थोडी मटकी द्या ना. राहिलं ना कट दे ना. काकी हा थोडं फरसाण जरा. हा या घे पटकन. कट टाकलं हो. तर त्याच्यावर ना जरासं दही टाक. कसं ते लागत माहिती हा काकी. हा ये घे दही. दही दही दही. हा. ठीक आहे. थोडं ना बटर पण टाकून. आई आणखी काय रे तुमका. नको नको बरं. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.